हे गाइस, दिस इज़ मी तेजस्विनी. वेलकम बॅक टू माय चॅनल तेजो माय ब्लॉग. सो आज मी आले आहे श्रीज हेअर स्टुडिओमध्ये, जे की कल्याण वेस्टमध्ये आहे. आणि आज मी करणार आहे हेअर ट्रान्सफॉर्मेशन. म्हणजेच तुम्ही बघू शकता माझे केस डॅमेज्ड आणि फ्रीझी आहेत सध्या. तर मी विचार केला की माझ्या अपकमिंग ट्रिपसाठी नाही, पण लाईफ टाईमसाठीच आहे. म्हणजे तर चांगला लुक येईल आणि एक हेअर ट्रीटमेंट होईल, माझे केस अजून चांगले दिसतील, शायनी दिसतील, म्हणून मी विचार केला की हेअर ट्रीटमेंट करूया. सो बघूया कसं होतं आहे आणि कसा लुक येतो आहे. सो हे बिफोर व्हिडिओ तुम्ही बघू शकता आणि आफ्टरवर्ड्स तुम्हाला दाखवेनच. सो आजचा व्लॉग फक्त माझ्या हेअर ट्रान्सफॉर्मेशनसाठी असणार आहे, ट्रान्सफॉर्मेशनचा असणार आहे. सो मी खूप एक्सायटेड आहे ही ट्रीटमेंट केल्यानंतर माझा लुक कसा दिसतोय त्यासाठी. सो लेट्स गेट स्टार्टेड.